हॅलो मंडळी, रुचकर रसोई व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला सोयाबीन पालक दाखवणार आहे। तर ह्या दोन जुड्या पालकाच्या मी घेतलेल्या आहेत। फ्रेश एकदम आहे हा पालक आणि हा देठासकट घेतलाय, कारण देठ एकदम कोवळं आहे बघा, त्याच्यामुळे देठासकट मी घेतलेले। आणि हे दोन मोठे वाटी सोयाबीन घेतलेले। आता हे पालक मी 2-3 पाण्यातून धुवून घेणार आहे। पुढे काय करायचं ते पाहूया। आता आपण हे सोयाबीन घेतलेले आहेत 2 मोठे वाटी। ह्याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि 5 मिनिटं ठेवायचं आहे गरम पाण्यामध्ये। ते साईडला मी हे गरम पाणी करून घेतलेले आहे। आता ते ह्याच्यात मी घालते सोयाबीन मध्ये। कडकडीत गरम पाणी घालायचं आणि 5 मिनिटं ठेवून द्यायचं। हे आता मी बाजूला ठेवून देते। तर बाजूला मी मोठ्या टोपामध्ये गरम पाणी करत ठेवलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण हा धुतलेला पालक घालायचा। असं गरम पाण्यामध्ये घालायचं आहे, उकळलेल्या पाण्यात। 2 मिनिटांनी हा काढून घ्यायचा आहे। 2-3 मिनिटं ठेवायचे आणि मग आपल्याला काढून घ्यायचंय। चांगलं उकळतं पाणी पाहिजे। तर 2-3 मिनिटं ठेवून देते आणि मग काढते। हा आपण पालक जो गरम पाण्यात टाकलेला आहे, आता 2 मिनिटं झाली आहेत। आता आपण बर्फ घेतलाय एका दुसऱ्या पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आता थंड पाणी घालायचंय। बर्फ पण घेतला आणि फ्रीजचं थंड पाणी मी घालते आणि त्याच्यात हा पालक आपल्याला आता काढून घ्यायचा आहे गरम पाण्यातून गार पाण्यात। याचं कारण असं की आपल्या पालकाचा रंग मग बदलत नाही, हिरवागार रंग राहतो। जेव्हा आपण पेस्ट करतो तेव्हा रंग बदलत नाही, चांगला रंग येतो हिरवा। अशा पद्धतीने काढून घ्यायचे आपल्याला। बस हे असं गार पाण्यात टाकून घ्यायचं। तर आपला हा पालक आता गार झालेला आहे बघा। आता हा घट्ट पिळून घ्यायचा आहे, चांगला असा घट्ट पिळून घ्यायचा आहे। हा चाळणीत घेते। आता हे बाजूला करते पाणी मी। आता हे मिक्सर मधनं आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची। त्याच वेळेला ह्याच्यात कोथिंबीर घालायची। कोथिंबीर बऱ्यापैकी घालायची बघा। छोटी जुडी एक घातली मी आणि आता हे मी फिरवून घेते। तर संबंध पालकाचा मी पेस्ट करून घेणार आहे। ह्याच्यात पाणी घालायचं नाही। पेस्ट करताना फिरत नसेल तर थोडंसं तेल घालायचं। आधी थोडं फिरवून घ्यायचं। आता मी थोडं फिरवून घेते, नाही फिरलं तर मग थोडंसं 2 चमचे तेल घालायचं। हे बघा आपली कशी मस्त पेस्ट झाली, हिरवीगार एकदम, रंग सुरेख आलाय। कारण काय तर आपण थंड पाण्यात तो पालक घातला होता। अजून हे बघा याच्यामध्ये थोडा पालक फिरायचा राहिला आणि कोथिंबीर, त्याच्यासाठी मी आता पाणी नाही घालणार आहे। 2 चमचे तेल घालते, थोडंसं ऑइल घालते मी। पाणी घालून फिरवायचं नाही। आणि आता पुन्हा मी फिरवून घेते। ही पालक पेस्ट आपली झालेली आहे। आता मी ही पेस्ट काढून घेते भांड्यामध्ये। आता पुढे बघूया आपण कसं करायचं। ही पालकची पेस्ट तयार करून घेतली। आता हे पातेलं आपण बाजूला ठेवूया। आता आधी
आलं लसूण पेस्ट करून घ्यायची। हा लसूण घेतलाय, साधारण हे 1.5 लसणाच्या ज्या कुड्या असतात त्या 2 कुड्या आहेत लसणाच्या, आणि पाकळ्या म्हणाल तर ते 25-30 पाकळ्या लसूण घालून घेते मिक्सरमध्ये। आणि आलं हे 2 इंच आलं आहे, त्याचे तुकडे केले, ते पण मिक्सरला घालते आणि त्याची पेस्ट तयार करून घेते। ही बघा आलं लसूण पेस्ट करून घेतली, जाडसर केली आहे। हेही आपण आता बाजूला ठेवूया। तर हे सोयाबीन आपण गरम पाण्यात 2-3 मिनिटं ठेवले होते, ते आता आपले जरासे फुलून आलेत। हे बघा, आता हे पिळून दुसऱ्या भांड्यात घ्यायचे। थोडं मी गार पाणी घालतेय, कारण अजून ते गरम आहेत, तर पिळताना आपल्याला चटका लागू शकतो, म्हणून थोडंसं गार पाणी घातलंय, म्हणजे मला हात घालता येतो, त्यामुळे पिळायला पण मला सोपं जाईल। गार पाणी घातल्यामुळे पिळून घ्यायला सोपं जाईल। सोयाबीन मध्ये थोडेसे मसाले घालायचे। थोडी हळद घातली, अर्धा चमचा, नंतर तिखट घातले, छोटे 2 चमचे तिखट, आणि धने पावडर, एक चमचा बघा ती धने पावडर घातली, थोडं मीठ। आता मी हे हलवून घेते सबंध मसाले। आणि बाजूला ठेवते। त्याच्यामुळे काय होतं की हे सगळे जे आपले मसाले ते सोयाबीन मध्ये उतरतील आणि त्या सोयाबीनची चव अजून टेस्टी लागेल। हे मी बाजूला करून ठेवते। हे मी 3 कांदे बारीक चिरून घेतलेले, नंतर हे 4 टोमॅटो हे बारीक चिरलेले। आता आपण कसं करायचं ते रेसिपी बघूया। आता आपण गॅसवर कढई ठेवली गरम करायला, त्यात तेल घालून घेऊया। साधारण 2 वाटी मी तेल घेतलेलं आहे, छोटी 2 वाटी। आणि आपला पालक किती होता पहिल्यांदी तो बघा, आणि आता किती झालाय कमी, किती कमी पेस्ट झाली ती बघा। दिसायला दिसतो की आपण मोठ्या 2 जुड्या घेतल्या तर कवडं होईल, पण प्रत्यक्षात शिजवल्यानंतर त्याची पेस्ट फार कमी होती। साजूक तूप थोडंसं 1 चमचा घालते मी। तूप तेलाचं घातलं की अजून चव चांगली येते, म्हणून मी साजूक तूप घातलंय। आता आपण कांदा घालून घेऊया। गॅस मीडियम ठेवायचा आहे। थोडंसं मीठ घालूया कांदा मऊ होण्यासाठी। त्याचा कच्चटपणा, कांद्याचा कच्चा वास घालवायचा आहे, गुलाबीसर करून घ्यायचंय। तुम्ही नुसत्या तेलामध्ये केलं तरी चालेल, मी तेल तुपामध्ये करते, कारण अजून मग चांगली टेस्ट येते। तर मी टोमॅटो घालून घेते। आता मी टोमॅटो घातले, पालक जर तुमची 1 जुडी असेल, पालक किती आहे ह्या प्रमाणात कांदा टोमॅटो वगैरे घ्यायचा आहे आपल्याला। माझ्या मोठ्या 2 जुड्या होत्या, म्हणून मी 4 टोमॅटो आणि 3 कांदे घेतलेले होते। आपलं टोमॅटो आणि कांदा शिजलाय, हे बघा तेल वरती यायला लागलंय परतल्यावर। त्याच्यावर आपण फ्राय केल्यावरती तेल असे यायला लागले। त्या स्टेजला आता आपल्याला एक मसाले घालायचे। तर मी काश्मीरी तिखट घालते 2 चमचे, धने पावडर 2 चमचे, नंतर
गरम मसाला गॅस मी बारीक केलेला आहे, तो 2 चमचे घालतीये. किचन किंग मसाला हा 3 चमचे घालतीये मी. 1 चमचा घालून झालाय किचन किंग. अजून 2 चमचे म्हणजे एकंदर 3 चमचे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. आता हे सगळे मसाले हलवून घ्यायचे. त्याच्यात 2 चमचे हळद घालायची. छोटे 2 चमचे हळद घातली मी. आता मसाला हा सगळा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, तेल सुटेसोड. मगाशी काश्मीरी तिखट घातलं होतं, आता लाल तिखट घालून घेते, कारण काश्मीरी तिखट हे तिखट जास्ती नसतं, लाल तिखट घालते. मग चांगला मसाला मीडियम फ्लेम वरती चांगला परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट घालायची, ती घालून घेते. बाजूनी तेल सुटेस तर हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतायला लागतो, तो जर कमी परतला तर मग चव चांगली येणार नाही. ह्या भाजीचा मसाला चांगला व्हायला लागतो. बघा आता तेल सुटायला लागलंय. हे बघा इकडनं असं तेल सुटायला लागलेलं आपलं. आता या स्टेजला आपल्याला पालक घालून घ्यायचा आहे. हा पालक घालून घेतलाय. गॅस मी कमी केलाय. आलं लसूण पेस्ट केले, त्यात थोडं पाणी घातलंय म्हणजे मिक्सरला लागलेलं सगळं मसाला आपला आलं लसूणाचं पेस्ट सगळी निघून येईल. पाणी मी याच्यात घालते. का पालक ज्या मिक्सरमध्ये केलं त्याच्यात पण पाणी घालून सगळं हलवून घेते, म्हणजे पालकाची प्युरी सगळी आपल्याला मिळेल. थोडंसंच पाणी घालायचंय. मिक्सरची भांड्यामध्ये थोडं पाणी घालून भाजीत घातलंय मी. मीडियम पेक्षा गॅस कमी ठेवलाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी मी दही घेतलंय, ते घालतीये. आणि पाऊण वाटी क्रीम घातलंय. बघा छोटी 1 वाटी क्रीम तुम्ही घेऊ शकता, नाही तर पाऊण वाटी आहे बघा. तेही मी ह्याच्यात घालते, पालकामध्ये घालते. तर मी घरचं साय घातलेली. तुम्ही क्रीम घालू शकता, मार्केटमधनं आणून तुम्ही क्रीम घालू शकता. मी सायट घातलंय. कांदा मऊ करण्यासाठी तेलामध्ये आपण जेव्हा कांदा घातला तेव्हा मीठ घातलं होतं. आता आपण चवीनुसार अजून मीठ घालूया. आणि गॅस बारीक जरा ठेवा, मीडियम पेक्षा कमी ठेवायचं, कारण हे उकळायला, हे गरम व्हायला लागलं, उकळायला लागलं, उकळी येते ह्याला की ते उडतं आपल्या अंगावरती फडफड फडफड आवाज होऊन. हे आपण उकळत ठेवूया 2 मिनिटं. तर हे मी बाजूच्या गॅसवर ठेवतीये. हे आता आपण उकळत ठेवूया. छोटा पॅन ठेवला आणि तेल घेते मी 2-3 चमचे.
त्याच्यामध्ये आपण हे जे सोयाबीनला मसाला लावून ठेवलं होतं तर ते परतून घ्यायचे. हे चांगले फ्राय करून सोयाबीन घ्यायचे. याचं कारण असं की मग ते अजून टेस्टी लागतात. नुसते तसेच घातले तर चवीला चांगले लागणार नाहीत, म्हणून मी तेलावर थोडे टोस्ट करून घेते. आता आपण सोयाबीन घालून घेऊ याच्यामध्ये. चांगले रोस्ट थोडे करून घ्यायचे, त्यामुळे चव फार चांगली लागते सोयाबीन. आता हे आपण काढून घेऊया. ताटलीत काढून घेते मी. आणि अशाच प्रकारे उरलेले सोयाबीन पण मी करून घेते फ्राय. पुन्हा थोडं तेल घालते, हे पुन्हा फ्राय करून घेते. हे पण सोयाबीन काढून घेते. आता अशा पद्धतीने मी टोस्ट करून घेतले तेलावरती, ते तुम्हाला दाखवलं. आता हे सोयाबीन आपल्याला पालकात घालायचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे कस्तुरी मेथी मी घालते हातावर चोळून. याशी उकळी आली की मग आता आपल्याला सोयाबीन घालायचे. याच्यात मी पाणी विशेष ऍड केलेलं नाही, फक्त ते मिक्सरचं भांडं आणि आलं लसूणचं भांडं तेवढं त्याचं काढून घेण्यापुरतं मी पाणी घातलं होतं. साधारण अर्ध्या वाटी पाणी होतं दोघांचं मिळून. ते मिक्सर ढवळून घेतलं ना मी, पालक लागलेलं आणि आलं लसूणचं. एक्स्ट्रा पाणी घालायचं नाहीये, असा घट्टसर पालक झाला पाहिजे बघा. आणि आता याच्यात मी सोयाबीन घालते. अशा पद्धतीने सोयाबीन आपण मसाल्याचे करून घेतले, अतिशय सुरेख लागतं. ही रेस्टॉरंट सारखी मी तुम्हाला सोयाबीन पालक दाखवली, जी रेस्टॉरंट मध्ये मिळते. आता हे 2 मिनिटं आपल्याला उकळून द्यायचंय. हे बघा उकळी चांगली यायला लागली, तर आपली भाजी झालेली. अशी घट्ट पातळसर एकदम पातळ वगैरे करायची नाही बघा. हॉटेलमध्ये अशा पद्धतीची घट्टसर भाजी असते, पातळ करायची नाही, तर मग चवच लागणार नाही. आपली ही सोयाबीन पालक रेसिपी झालीये. मी तुम्हाला सर्विंग बाउल मध्ये काढून दाखवते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सोयाबीन पालक दाखवलाय. ही अतिशय पौष्टिक भाजी आहे. हॉटेल टाईप, रेस्टॉरंट टाईप मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि पालक आरोग्यास अतिशय चांगला, त्याच्यामुळे ही अशा प्रकारे भाजी केली तर सगळ्यांना घरातल्यांना आवडते. नाही तर पालक सहसा कोणी खायला मागत नाही. तर ही तुम्हाला मी रेसिपी करून दाखवलेली. आणि ह्याच्यामध्ये जे मी क्रीम घातलं होतं आणि दही घातलं होतं, ह्याच्यामुळे भाजीचं क्रीमीनेसपणा आणि गोडवा वाढतो. कारण पालक आपला उग्र असतो, त्याच्यामुळे नुसत्या पालकाची केली तर चांगली होणार नाही. त्यामुळे दही आणि क्रीम घालणं मस्ट आहे. तर ते तुम्ही घाला. मी दाखवल्याप्रमाणे ही रेसिपी करा. आणि पालक सोयाबीन ही भाजी परोठा, फुलका, राईस, नान ह्याच्याबरोबर अतिशय सुंदर लागते. तर तुम्ही ही मी दाखवलेली रेसिपी करून पहा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.